काल हिंगोलीमधल्या सरकारी शेतीमाल खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांकडून अशा पद्धतीने 1 क्विंटल 47 किलो मुगाची खरेदी केली जात होती. मात्र आज नाफेडच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जुन्या नियमाप्रमाणे म्हणजे एकरी 2.5 क्विंटल मूग खरेदी सुरू केली, पण तरी शेतकऱ्यांचा प्रश्न यातनं मार्गी लागत नाहीये. अतिरिक्त मुगाचं करायचं काय हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आमचे हिंगोली प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी. केंद्र शासनाने आधारभूत किमतीनुसार तूर, उडीद, मूग, सोयाबीन आणि कापसाची खरेदी सुरू केली आहे. 5,400 रुपयाप्रमाणे मूग इथं विकत घेतला जातो, तर 5,575 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे उडदाची खरेदी होते. काल दिवसभरामध्ये इथं या बाजार समितीमध्ये गोंधळ निर्माण झाला होता आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी काटा जो आहे ते बंद केला होता, कारण 1 क्विंटल 47 किलो प्रति क्विंटल प्रति एकर प्रमाणात इथं मुगाची आणि उडदाची खरेदी केली जात होती. त्यामुळं शेतकऱ्यांनी एकूणच सगळा गोंधळ घातला होता. जिल्हाधिकाऱ्यांशी सल्लामसलत केल्यानंतर आणि नाफेड पुणे नाफेडशी सल्ला मतलब केल्यानंतर आत्ता मुगाची उडदी जी आहे ते 100 किलो फरकाने केली जाते. जवळपास 50-60 किलो जर जास्ती एकरी उत्पादन झालं असेल तरी त्यांची खरेदी केली जाते. पण इथे एकच काटा सुरू झालेला आहे आणि मुगाचाच फक्त काटा सुरू झालेला आहे, बाकी उडदाची खरेदी आतापर्यंत झाली नाही आहे. SMS करून या सगळ्या शेतकऱ्यांना बोलवण्यात आलं आहे आणि इथल्या शेतकऱ्यांना कुठल्याही अडचणी भासू नयेत, रात्रा इथं त्यांना काढाव्या लागू नयेत, त्या अनुषंगानं शासनानं SMS करून शेतकऱ्यांना बोलवायला सुरुवात केली होती. पण काल या थंडीच्या कडाक्यामध्ये शेतकऱ्यांना आपला मुक्काम इथंच करावा लागला होता. मूग उत्पादकांची जरी आता खरेदी काटा सुरू असेल तरी उडीद उत्पादक शेतकऱ्यांना मात्र आजची रात्र इथंच काढावी लागणार आहे असंच दिसून येत आहे. सोयाबीनच्या संदर्भात आत्तापर्यंत कुठलाही काटा इथं सुरू झाला नाही. मुगांच्या उडदीच्याच बाबतीत जर अशा पद्धतीची स्थिती असेल तर सोयाबीन खरेदी करताना नाफेडच्या किती नाकी नाव येईल हे सगळं बघणं आवश्यकतेचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट धनंजय देशमुखसह गजानन देशमुख, झी मीडिया, हिंगोली.